कॉम्पिटिशन स्टार्ट झालंय 21st बर्थडे ऑफ होता जिराफ किती आपण कॅफेची पण आलो अरे सांगच्या म्हटल्यात ही गाडी सीसीटीव्ही कॅमेराची डिटेक्ट आहे. होल्ड ऑन फातिमा डिस्टर्ब कोणी झाल्यावर फार मत करो. अरे कोवती रानो ठीक. गुड मॉर्निंग गुडियानो. काय बोलवे हे सोयतानाचे पिलेस आओ एक सरपंच मुझे बाइल एक पंच. सरपंच और पंच को थोड़ा जल्दी बुलाओ. मुझे और एक मीटिंग अटेंड करनी है और फिर दिल्ली की रिटर्न फ्लाइट पकड़नी है.